देवदर्शनाला गेलेल्या नववधूची प्रियकरासोबत धूम वॉशरूमला जाण्याचा केला होता तिने बहाणा। नवीन लग्नाची गाठ बांधल्यानंतर देवदर्शनासाठी गेलेल्या वरवधूपैकी वधूने आपल्या नवऱ्याकडे वॉशरूमला जाण्यासाठी पैसे मागितले आणि तिने तेथून धूम ठोकली। प्रियकराच्या दुचाकीवर बसून तिने पळ काढला। या घटनेने नवरदेव कोमात नवरी जोमात असेच म्हणण्याची वेळ आली आहे। ही घटना उत्तर प्रदेशातील जौनपुरी मधील आहे। लग्नानंतर माँ विंध्यवासिनी मंदिरात दर्शनासाठी नववधू आणि नवरदेव कुटुंबासोबत गेले होते। दर्शन झाल्यानंतर कुटुंबातील सदस्य खानपान करण्यात व्यस्त होते। यावेळी नवरीने वॉशरूमला जाण्यासाठी 10 रुपये मागितले। मग ती वॉशरूमच्या दिशेने जायला लागली। बराच वेळ झाला, वधू परतली नाही म्हणून मंदिर परिसरात सासरकडील लोक शोध घेऊ लागले, पण ती बेपत्ता झाली होती। या घटनेनंतर कुटुंबात एकच गोंधळ उडाला। धक्कादायक गोष्ट तेव्हा कळली जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला। ती नववधू मंदिर परिसरातून प्रियकराच्या बाईकवर बसून गुपचूप पळून गेली। त्यानंतर कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली। नववधू उत्तर प्रदेशातील आजमगडची आहे, तर तिचं लग्न जौनपूरमधील एका तरुणाशी झालं होतं। या जोडप्याचं 10 फेब्रुवारीला त्यांचे लग्न झाले होते। लग्नानंतर हे नवविवाहित जोडपं कुटुंबियांसोबत देवदर्शनाला गेले होते, तेथे हा प्रकार घडला। आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। ब्युरो रिपोर्ट, इंडिया स्टार वन न्यूज, उत्तर प्रदेश।